नमस्कार, मीरास रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे। मी आहे मीरा। आज तयार करणार आहे हलवाईसारखा शिरा। सत्यनारायण प्रसादासाठी शिरा तयार केला जातो तशा पद्धतीने शिरा तयार करणार आहे। गोड, चविष्ट, रुचकर असा शिरा तयार करणार आहे। लहान मुलंही आवडीने खातील अशा पद्धतीने शिरा तयार करणार आहे। सुजीचा हलवा कसा तयार करतात तशा पद्धतीने शिरा हा तयार करणार आहे। सुजीचा हलवा पुरी कशा तयार करतात तशा पद्धतीने हा शिरा तयार होतो। रेसिपीला आपण सुरुवात तयार करूया। रवा घेतलेला आहे। हा मोठा रवा आहे, बारीक रवा नाही आहे। उपीट शिरासाठी मोठाच रवा वापरला जातो। 1-2 मिनिटं रवा हलवून घ्यायचा, नंतर वरनं तूप घालायचं। 1-2 मिनिटं हलवून झालेलं आहे। आता तूप घालताय। रव्यापेक्षा जास्त तूप घ्यायचं म्हणजे शिरा चांगला होतो आणि टेस्टीही लागतो। या सर्व साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता। 5-10 मिनिटं रवा खरपूस भाजून घ्यायचा। करपून द्यायचं नाही, मंद आचेवर खरपूस भाजून घ्यायचं। रवा तुपात भिजला पाहिजे अशा पद्धतीने रव्याला तूप घालायचं म्हणजे शिरा व्यवस्थित खमंग आणि टेस्टी होतो। रवा भाजून झालेला आहे। रवा एका भांड्यात काढून घेते। रवा छानपैकी खरपूस भाजून झालेला आहे। त्याच भांड्यामध्ये तूप घेतलेला आहे। मनुका घातलेले आहेत भाजायला। एक 2 मिनिटं मनुका भाजून घेऊया। सर्व ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे। मनुका फुगलेले आहेत, तुम्ही पाहू शकता। मी जवळनंही दाखवते। आता सर्व ड्रायफ्रूट घालत आहे। बदाम, काजू, पिस्ता हे सर्व ड्रायफ्रूट्स घालत आहे। तेही 1-2 मिनिटं भाजून घ्यायचे। दूध घातलेला आहे। आता साखर घालायची, गोडीनुसार साखर घालायची। पायनॅपल थोडासा रंग घालत आहे, रंग ऑप्शन आहे। आणि पायनॅपल इन्सेसही घालत आहे। बदाम मिल्क पावडरही घालत आहे, त्याने टेस्ट स्वाद चांगलं लागेल याकरता मी घालत आहे। बदाम मिल्क पावडर ही ऑप्शनल आहे। थोडा वेळ उकळी येऊन देऊया। शिरामध्ये केशरही घातलेला आहे। उकळी आलेली आहे। आता मोठा रवा घालूया। सगळा एकदम रवा घालायचा नाही, हळूहळू थोडा रवा घालायचा। गुठळ्या होऊन द्यायचं नाही, याकरता हळूहळू थोडा थोडा रवा घालायचा आणि पटकन हलवायचं। रव्याची गुठळ्या होऊन द्यायची, याकरता पटकन हलवून द्यायचं। गुठळ्या झाली असे तर फोडून घ्यायच्या आणि हलवून घ्यायचं। रवा घट्ट झालेला आहे। आता 1-2 मिनिटं झाकून ठेवूया। मोकळा सुट्टा असा शिरा तयार होतो। 1-2 मिनिटं झाकून ठेवूया आणि रवा शिजलाही जातो। मोकळा सुटसुटीत शिरा असा तयार झालेला आहे। आता एक प्लेटमध्ये काढून घेऊया। प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे। वरनं गार्निशिंग करूया। बदाम, काजू, पिस्त्याचे काप लावूया। गार्निशिंग केल्यामुळे शिरा खूप छान दिसतो, याकरता गार्निशिंग वरनं करायचं।
हलवाईसारखा परफेक्ट असा शिरा तयार झालेला आहे। खूप छान टेस्टी असा शिरा तयार झाला आहे। सत्यनारायण प्रसादसाठी किंवा केव्हाही तुम्ही शिरा करू शकता आणि खाऊ शकता, मुलांनाही घालू शकता। खूप छान टेस्टी असा शिरा तयार झालेला आहे। माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। रेसिपी आवडल्यास कमेंट करून सांगा।